नमस्कार, मी रोहिणी। सध्याच्या लॉकडाऊन पिरियडमध्ये मुलांसाठी रोज नवीन खायला काय बनवायचे हा प्रश्न तुम्हाला सगळ्यांनाच पडला असेल। तर बनवायला अगदी सोपा आणि कमीत कमी साहित्य लागणारा आणि खायला एकदम रुचकर असा रवा डोसा आज आपण बनवणार आहोत। साधारण 3 डोसे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी दही, 1 वाटी रवा, थोडीशी कोथिंबीर आणि 1 हिरवी मिरची। सुरुवातीला आपण हे दही 5 सेकंदासाठी मिक्सरमध्ये फिरवून घेऊया। हे दही आपण परत एका पातेल्यात ओतून घेऊया आणि मिक्सरचे भांडे आपण पाण्याने धुवून ते पाणी ह्या पातेल्यात ओतूया। जर तुमच्याकडे मिक्सर नसेल तर तुम्ही दह्याला चमच्याने हलवून आणि त्याच्यात पाणी मिक्स करून हे मिश्रण तयार करू शकता। या दह्यामध्ये आपण थोडा थोडा रवा ॲड करत जाऊ आणि चमच्याने हलवत जाऊ। हे मिक्स करताना येथे रव्याच्या गाठी तयार होणार नाही याची आपण काळजी घेऊ। आता आपण आपली मिरची आणि कोथिंबीर बारीक कापूया आणि या मिश्रणामध्ये ॲड करूया। या मिश्रणामध्ये आपण हवा असल्यास बारीक कापलेला कांदा आणि बारीक कापलेला टोमॅटो पण ॲड करू शकतो। तसेच चवीनुसार आपण मीठ ॲड करूया। आता हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून किमान 15 ते 20 मिनिटांसाठी ठेवूया। आपलं हे मिश्रण तयार आहे आणि आपला तवाही गरम झाला आहे आणि तव्यावर तेल टाकून आपला डोसा तयार करायला आपण सुरुवात करूया। तर तयार झाला आहे आपला क्रिस्पी रवा डोसा। हा डोसा तुम्ही सॉससोबत सुद्धा खाऊ शकता किंवा चटणीसोबत खाऊ शकता। जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।